वीर्य मात्र एक अतिशय विलक्षण ताकदीचं आहे. तुम्ही वीर्याचा वापर तुमच्या कॉलेजच्या चादरीवर सांडण्यासाठी करताय. जर तुम्ही त्याचा असा वापर करताय तर ती तुमची अनिवार्यता आहे. आपल्यामध्ये हा लैंगिक पैलू आहे आणि आपण ते नजरअंदाज करू शकत नाही. त्याचं अस्तित्व आहे यात मुळीच शंका नाही. शारीरिक गरजा आहेत तशीच लैंगिकता सुद्धा आहेच, पण त्यात कितपत गुंतून राहावं ही निवड तुमच्या हाती आहे. तर योग परंपरेत त्याला वीर्य असं म्हणतात, म्हणजे ती सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. तेव्हा नक्कीच त्यात विलक्षण सामर्थ्य आहे. जर त्याचा ठाव कसा घ्यावा हे जर तुम्हाला माहीत असेल तर. नमस्कार सद्गुरु, मला हे जाणून घ्यायचं आहे की एखादा विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये जायला लागतो तेव्हा त्याला किंवा तिला अचानकच खूप मोठ्या प्रमाणावर पॉर्नोग्राफिक मटेरियल उपलब्ध होतं, जे आत्तापर्यंत त्याला किंवा तिला मिळत नव्हतं, आणि तो ते एन्जॉय करायला लागतो. आणि आपण म्हणतो तसं पृथ्वीवरच तो स्वर्ग अनुभवायला लागतो. आणि अशा लोकांना आपण नावं पण पाडतो, ते हस्तमैथून करतात. आपण ते कधीकधी अति करतो, तर ते किती करणं बरोबर आहे आणि चूक आहे हे आपल्याला कसं कळेल? आणि हस्तमैथुनाबद्दल सत्य आम्हाला सांगाल का? अतिशय लोकप्रिय प्रश्न वाटतो. हे बघा, आपल्यामध्ये हा लैंगिक पैलू आहे आणि आपण ते नजरअंदाज करू शकत नाही. त्याचं अस्तित्व आहे यात मुळीच शंका नाही. ते वास्तविक जसं आहे तसं आपण त्याला हाताळायला हवं. पण आज जगात समस्या ही आहे, कारण जगातील काही धर्मांनी अशी भूमिका घेतली आहे की मानवाची अवघी लैंगिकता वाईट आणि अशुद्ध आहे. यामुळे जगभरातल्या संस्कृतीने लैंगिकतेला दडपून ठेवायला सुरुवात केली. पण भारतात आपली संस्कृती अशी कधीच नव्हती, पण ब्रिटिश येऊन निघून गेल्यावर आपण ब्रिटिशांहून जास्त ढोंगी बनलो. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या मंदिरांकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, काही मंदिरांबाहेरील शिल्पकला जर तुम्ही पाहिली तर ती जणू लैंगिकतेचं उघड प्रदर्शन असल्यासारखं वाटतात, जर तुम्हाला तसं म्हणायचं असेल तर. पण आपण त्याला अश्लील म्हणत नाही, आपण फक्त मानवी शरीर रचनेच्या विविध आयामांबद्दल बोलत आहोत, कारण आपण ते चुकीचं म्हणून पाहत नाही. आपण त्याकडे जीवनाचं बाह्य आवरण म्हणून पाहतो. जर तुम्ही फक्त बाह्य आवरणात गुंतून राहिलात तर कायमचेच भौतिकतेच्या चौकटीत अडकून पडाल, इतर कशाचाही तुम्ही शोध घेणार नाही. म्हणून मंदिरांमध्ये नेहमीच लैंगिकता ही बाह्य परिघापुरती मर्यादित असते. तुम्ही त्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ते जीवनाचं केवळ बाह्य आवरण हे जाणून त्या पलीकडे जाऊन जीवनाचा खोलवर ठाव घेतला पाहिजे. पण त्याचवेळी लैंगिकता आपण नाकारत नाही, आपण तिला डोक्यावर घेऊन नाचायची गरज नाही आणि वाईट म्हणून घृणाही करण्याची गरज नाही. हे फार महत्वाचं आहे. पण आजकाल तुमच्या कॉलेजमध्ये तुम्ही या गोष्टी इंटरनेटवर वगैरे पाहताय. लोक मला म्हणतात की कुणीतरी मला म्हटलं ही टक्केवारी बरोबर आहे की नाही मला माहीत नाही. मी त्यांना विचारत होतो की लोक आजकाल इंटरनेटवर का पाहत आहेत, इंटरनेटवर अधिकांश काय पाहिलं जातंय हे जाणण्याचा मी प्रयत्न करत होतो. तर लोक मला सांगतायत, तुम्हाला सुद्धा माहिती असेलच, लोक म्हणतायत की इंटरनेटवरील 70% मजकूर अश्लील पोर्नोग्राफी आहे. खरंच असं आहे का? या विषयावरचे एक्सपर्ट तुम्हीच ना? यावर कोणी PhD वगैरे करतायत का? त्यांनी म्हटलं 70%. मी म्हटलं 70% मजकूर म्हणजे बिभत्स अश्लीलतेची किळसवाणी पातळी आहे. अश्लीलतेची ही टक्केवारी अगदी छोटीशी असेल तर काहीच हरकत नाही. आधुनिक तंत्रज्ञान जे इतर पुष्कळ चांगल्या गोष्टींसाठी वापरलं जाऊ शकतं त्याचा 70% भाग दुर्दैवानं अश्लीलतेने व्यापलेला आहे. जीवनाचा सहज साधा लैंगिक पैलू हे खूपच दुर्दैवी आहे, कारण एकदा का तुम्ही इथं माणूस म्हणून जन्माला आलात की तुमची लैंगिकता हा तुमच्या आयुष्याचा मुख्य घटक होत नाही. तुमच्या आयुष्याचा तो नैसर्गिक भाग आहे. तुम्हाला ही अतिप्रगत मेंदूची क्षमता लाभली जेणेकरून तुमची बुद्धिमत्ता तुमच्या आयुष्याचा मुख्य घटक बनेल. आणि जर तुम्ही चैतन्यात प्रस्थापित झाला तर तुमची चेतना तुमच्या जीवनाचा मुख्य घटक बनेल. लैंगिकता हे का बैलासाठी मुख्य घटक आहे, त्याच्यासाठी ते ठीक आहे आणि त्याला तेवढंच माहिती आहे. पण लैंगिकता हा काही मानवी जीवनाचा मुख्य घटक होऊ नये. हा आपल्या जीवनाचा एक नैसर्गिक अंग आहे, आपण काही ते नाकारत नाही आहोत. तर तुमच्या आयुष्यात एका विशिष्ट टप्प्यावर हे असं आहे. एक 95 वर्षांचा माणूस त्याच्या फॅमिली डॉक्टरकडे चेकअपसाठी गेला. डॉक्टरनी त्याला पूर्णपणे तपासलं आणि म्हटलं, अरे तरुणा, 95 हिशोबाने तू एकदम मस्त आहेस, तुझ्यात काहीच प्रॉब्लेम्स नाही आहेत. मग त्या माणसाने विचारलं, हो डॉक्टर, पण माझ्या सेक्स लाईफचं काय?
मग डॉक्टरने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, सेक्सचा विचार करण्याबद्दल की बोलण्याबद्दल? तर जीवनाच्या विविध टप्प्यांवर काही वेळा तुम्ही याबद्दल फक्त विचार करता आणि बोलता, आणि काही टप्प्यांवर त्याच्या उपभोगात गुंतलेले असता. आयुष्यातले येत जाणारे काही क्षणिक टप्पे, तुम्हाला त्यात कितपत गुंतायचं आहे याची निवड फक्त तुम्हीच करू शकता. पण त्याच वेळी तुम्ही इथं पृथ्वीवर जन्माला आलात ते काही तुमच्या लैंगिकतेचा शोध घेण्यासाठी नव्हे. कमीत कमी तुम्ही बायोलॉजीमध्ये MSc घ्यायला हवं होतं. MSc इन बायोलॉजी. ह्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तुमच्या लैंगिकतेचा शोध घेण्यात वेळ वाया घालवू नये. म्हणजे याचा अर्थ असा होतो का तुम्हाला लैंगिकताच नाहीये, तुम्हाला शारीरिक गरजा नाहीये? त्या गरजा आहेत, त्यात काही शंकाच नाही. पण ते आयुष्याच्या परिघावर असलं पाहिजे, तो तुमच्या आयुष्याचा गाभा बनायला नको, नाहीतर ते तुम्हाला अनेक प्रकारे कमकुवत बनवतं. म्हणजे एक प्राणी जो पूर्णपणे जैविक होता तो अशा उच्च पातळीत विकसित झाला की आता फक्त आहार, निद्रा, मैथून या पलीकडे त्याला स्वतःची अशी बुद्धिमत्ता आहे. इतर प्राण्यांची बुद्धिमत्ता फक्त उदरनिर्वाहाच्या सीमित चौकटीतच कार्य करते. अन्न कसं मिळवावं, प्रजनन, हेच त्याचं संबंध जीवन आहे. मानवी बुद्धिमत्ता सुद्धा जर याचप्रमाणे कार्य करू लागली म्हणजे याचा अर्थ उत्क्रांतीची अवघी प्रक्रियाच तुम्ही उलटवताय. मागे कसं जाता येईल ते तुम्ही पाहताय. उत्क्रांतीची प्रक्रिया मागे नेणं हे जरुरी नाहीये. याचा अर्थ असा होत नाही की तुम्हाला शरीर नाहीये, शारीरिक गरजा आहेत. जशी शारीरिक भूक आहे तशीच लैंगिकता सुद्धा आहेच. तुम्हाला ती हाताळावी लागणार आहे एक प्रकारे, पण त्यात कितपत गुंतून राहावं ही निवड तुमच्या हाती आहे. पण नक्कीच तो तुमच्या आयुष्याचा मुख्य अंग असू नये. तसं असेल तर अवघी उत्क्रांतीची प्रक्रिया तुम्ही मागे नेत आहात. तुमची बुद्धिमत्ता आणि मानवी चेतनेला मुख्य अंग बनवण्याऐवजी तुमची लैंगिकताच तुम्ही पुढे ठेवताय. पुरुषाचं वीर्य शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याणासाठी किती महत्वाचं असतं? आपलं वीर्य वाया घालवणं आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या धोका पोहोचवू शकतं का? Well, you know, तुम्हाला माहितीये वीर्य हा तुमच्या शारीरिक अस्तित्वाचा मूलभूत आधार आहे. तुम्ही एक पुरुष असा किंवा एक स्त्री, तुम्ही इथं अस्तित्वात आलात ते त्याच्या आधार आहे. तुमच्या घडवणुकीचा तो 50% घटक आहे. तर आपल्याला त्वचा आहे, एपिथेलियल पेशी आहेत, केस आहेत, आपल्या शरीराचे इतर अनेक पैलू आहेत आणि हृदय, लिव्हर, किडनी अशा बऱ्याच गोष्टी. ह्या सर्व पेशी आपापल्या मार्गाने एका विशिष्ट कोवतीच्या आहेत. पण वीर्य मात्र एक अतिशय विलक्षण ताकदीचं आहे. ते एक संपूर्ण नवीन जीव तयार करू शकतं. हो, आज तुम्ही एपिथेलियल पेशी घेऊन लॅबमध्ये बरंच काही करू शकता आणि कदाचित आम्ही तुमची हुबेहूब जिवंत प्रतिकृती निर्माण करू शकतो. सो द पोटेन्शियल इज हियर ऑल्सो. म्हणजे ती शक्यता वीर्यात सुद्धा आहे. पण ह्या पेशीमध्ये एवढी कृतिशीलता नाही आहे जेवढी त्या पेशीमध्ये ज्याला तुम्ही वीर्य असं म्हणता. तर योग परंपरेत त्याला वीर्य असं म्हणतात. वीर्याचा अर्थ वज्र असाही होतो, ज्याचा अर्थ आहे स्थैर्य किंवा हिरा, जी पृथ्वीवरील सर्वात कणखर वस्तू आहे. तर मानवी शरीरात वीर्य हे वज्रासारखं आहे. म्हणजे ती सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. जर तुम्हाला ते कसं वापरायचं माहीत असेल तर हे वापरायचं कसं, अर्थातच मूल जन्माला घालण्यासाठी तुम्ही ते वापरू शकता, ही एक गोष्ट झाली. पण मुळात हा प्रश्न विचारला गेलाय कारण तुम्ही वीर्याचा वापर तुमच्या कॉलेजच्या चादरीवर सांडण्यासाठी करताय. ओके. जर तुम्ही त्याचा असा वापर करताय तर ती तुमची अनिवार्यता आहे. तुम्ही तसं करत आहात आणि हे काही नैतिकतेच्या दृष्टिकोनातून बघण्याची गोष्ट नाहीये. तो मुद्दाच नाहीये. प्रश्न हा आहे की एखाद्याची अनिवार्यता किती खोलवर रुजलेली आहे. पण ह्या शरीरातील कोणतीही गोष्ट त्याचं कार्य एका वेगळ्या स्तरावर रूपांतरित केलं जाऊ शकतं का? हो, नक्कीच. फक्त वीर्यच नाही, शरीरातली कुठलीही गोष्ट रूपांतरित केली जाऊ शकते. हे बघा, जर मी तुम्हाला सूप बनवण्याचं सगळं साहित्य दिलं, सर्वांना सूप बनवण्याचं एक समान साहित्य दिलं, तुम्हाला वाटतं का तुम्ही सगळे एकसारखा सूप बनवाल? नाही, तुम्ही 500 वेगवेगळे सूप बनवाल. जरी साहित्य एक समान असलं तरी, आणि आपल्यासोबत सुद्धा हेच तर घडलंय आजवर. आपल्या सर्वांमध्ये मूलभूतपणे तेच एक समान घटक आहेत. पण जरा बघा, आपण प्रत्येकजण किती वेगळे आहोत, वेगवेगळे सूप. म्हणून जर मी तुम्हाला सूप बनवण्याचं साहित्य दिलं, एकतर तुम्ही अगदी मस्त सूप बनवाल किंवा अगदी बेकार सूप.
तुमच्याकडे काय काय कौशल्य आहे यावरती अवलंबून आहे, हो ना? तर हे सगळ्यांसाठी लागू आहे, फक्त वीर्यासाठीच नव्हे. तुमच्या शरीर व मनाचा प्रत्येक पैलू तुम्ही विलक्षण गोष्टीमध्ये बदलू शकता, किंवा तुम्ही ते मामूली बनवू शकता, किंवा तुम्ही ती एक गंभीर समस्या बनवू शकता. तुमच्या जीवनाचा प्रत्येक पैलू, आणि हे जीवनाच्या या पैलूसाठी सुद्धा लागू आहे. ऊर्जा तीच आहे. हे पहा, लोक ह्याचा शब्दशः अर्थ लावतात, पण जर तुम्हाला एखादी गोष्ट निर्माण करायची असेल, समजा एपिथेलियल पेशी, ह्यासाठी शरीर किती ऊर्जा खर्च करतं, आणि तुम्हाला ती पेशी तयार करायची आहे जिला तुम्ही वीर्य म्हणता, ते करण्यासाठी शरीर किती ऊर्जा खर्च करतं, हे अगदी वेगळं आहे. हे वैज्ञानिकदृष्ट्या दाखवलं जाऊ शकतं. तर जेव्हा तुम्ही त्यात इतकी ऊर्जा गुंतवत आहात, तेव्हा नक्कीच त्यात विलक्षण सामर्थ्य आहे, जर त्याचा ठाव कसा घ्यावा हे जर तुम्हाला माहीत असेल तर. पण हे शोधण्यासाठी तुम्ही पात्र आहात का? त्याचा शोध घेण्यासाठी सक्षम आहात का? त्यासाठी आवश्यक ती साधना व मार्गदर्शन तुमच्यापाशी आहे का? हे एक मोठं प्रश्नचिन्ह आहे.